मी संजोग आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत असतं। आज आपल्या हनुमान मंदिरात मागी गणेश जयंतीचा कार्यक्रम सुरू असा, तर त्याचंच दुसरो पार्ट असा। पहिलो पार्ट मी अपलोड केलेलो व्हिडिओ, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि आय बटनमध्ये पण व्हिडिओ तो प्रोव्हाइड करतो। तर ह्यो दुसरो पार्ट म्हणजे आपलो महाआरती आणि महाप्रसादाचो आहे। तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा। व्हिडिओ तुमका जर शेवट आवडलो तर व्हिडिओ शेवट एक नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन इला तर चॅनल आधी सबस्क्राईब करा। ह्या व्हिडिओ तुमका आरतीचो भाग थोडंफार, आरती जर जास्तच मोठी आली 20-25 मिनिटाची तर आरती सगळी दाखवचं नाही, पण थोडंसं भाग दाखवलेला आणि महाप्रसाद पूर्ण दाखवलेला आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। तर चला व्हिडिओ सुरुवात करा। आता ह्यो पार्ट म्हणजे श्रींचो जन्म इकडे झालेलो असा। ही क्लिप मी मागच्या व्हिडिओत पण दाखवलेली असा। तर अजून तुम्ही ह्या व्हिडिओचो पहिलो पार्ट अजून बघूक नायास तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि आय बटनमध्ये पण व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय। ह्या गणेश जयंतीचो पहिलो पार्ट बघू अजिबात विसरा नकास। आणि जर तुम्ही चॅनेलवर आता नवीन इला असलात तर चॅनेल आधी लगेच सबस्क्राईब करा। व्हिडिओ शेवट आवडलो तर नक्की लाईक करा। कमेंट करून सांगा की तुम्ही हो व्हिडिओ खय न बघता असतो, म्हणजे माका पण समजतला की आपलो व्हिडिओ खय न बघितलो जाता। तर चला आता महाआरतीक सुरुवात होते दिया। तर व्हिडिओचो मेन टॉपिक आता सुरुवात करूया।
गजानन त्याचप्रमाणे इथला हनुमान देव. तर आज गणेश जयंती निमित्त ही सगळ्या ग्रामस्थांनी आज तुझ्याकडे सत्यनारायणाचं व्रत करून तुझी सेवा केलेली आहे. मान्य करून घ्या. सर्व प्रकार करून बरं करून येऊन दे. यांच्या संपूर्ण बाध्य काही क्लेश असतील त्या आजच्यापासून दूर कर, निवारण कर. सगळ्यांचं चांगल्यापर्यंत संरक्षण कर. त्याच्या कामात येऊन दे. यांच्या धंद्या रोजगार चांगल्या पासून मुंबईपर्यंत ह्या कुटुंबाची मंडळी आहे. पोटा पाण्यासाठी नोकरी देण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी तिथे त्यांचं सगळ्यांचं चांगल्यापर्यंत संरक्षण कर. सगळ्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या चांगल्यापर्यंत परिपूर्ण कर. सगळ्यांच्या धंदा रोजगारात
चांगल्यात्राचं यश मिळवून दे, शिक्षणात चांगल्यात्राचं यश मिळवून देऊन संरक्षण करून बराच कर आणि सेवा प्राप्ती करून घे. काय झालं तर माफ कर. होय महाराजा. वाटायचे लाडू काय लाडू असले तर आता महाआरती झालेली असा आणि सगळे भाविक आता दर्शन घेतात. तर लगेच मंदिरात गर्दी बघा किती झाली. तर ही मूर्ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची असा आणि ही दुसरी मूर्ती म्हणजे आपल्या हनुमंताची असा. आता लगेच थोड्या वेळात नैवेद्य दाखवून घेते, त्याच्यानंतर महाप्रसादाचा पण कार्यक्रम सुरू होईल. आता ही आरती झाल्यानंतर दर्शनासाठी गर्दी झाली आणि हा बाजूक आपलो महाप्रसादाचा कार्यक्रम असा. आता सगळ्यात अगोदर म्हणजे पहिलो मोदक नैवेद्य ह्यो मंदिरात गाभाऱ्यात दाखवलो जाता. आता सत्यनारायणाच्या महापूजेकडे नैवेद्य दाखवलं जाता, त्याच्यानंतर मंदिरात गाभाऱ्यात दाखवलं जातं.
नैवेद्य जिलेबी पण असा अशीच सगळ्यांका वाटतच असतं. मी बसूया थोड्या वेळान जेव आधी बाहेरचे जे लोक येतात किंवा लोक जे महाप्रसादाक येतात त्यांच्यासाठी आपण वाढू बिडूक पहिलं लागू मला. तर चला आता वाढू जाते, जास्त शूट करत राहू नये नाही, वाढूची पण आवश्यकता, वाढू कमी जण असतात. दुसरी पंगत पण आता ह्या ठिकाणी सुरू झालेली आणि दुसरी पंगत पण एकदम हाऊसफुल झालेली, गर्दी खूप होती. जवळजवळ 700-800 माणूस जेवून गेला आजच्या दिवशी, मागी जयंतीच्या दिवशी. त्यामुळे कार्यक्रम खूप मस्त झालो. तर बघितलात ह्या व्हिडिओत मी तुमका महाआरती, महाप्रसाद, मंदिरात नैवेद्य दाखवचो कार्यक्रम आणि ह्या वर्षी आपल्या इकडे पहिल्यांदाच देवळात मागी गणेश जयंतीचा कार्यक्रम साजरो झालो. तर पहिल्याच वेळेक आपल्या मंदिरात किती गर्दी झाली तर ह्या व्हिडिओत सगळा मी दाखवलाय. तर ह्यो व्हिडिओचा दुसरो पार्ट होतो, तुम्ही अजून पहिलो पार्ट व्हिडिओचा बघूक नाही तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि आय बटन मध्ये पण व्हिडिओ तो दिलाय मी, तर तिकडे जाऊन तो पण व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमका सर्व कार्यक्रम कसो झालो तो समजतलो. आणि ह्याच्यात महाआरती पूर्ण दाखवक नाही, ती महाआरती मी पूर्ण वेगळी अपलोड करतलोय, कारण 20-25 मिनिटाचा व्हिडिओ होतो. ह्यो व्हिडिओ खूप मोठा होणार असतो. तर त्याच्यासाठी मी महाआरतीचा एक व्हिडिओ, सत्यनारायणाची जी महाआरती झाली तर त्याचा व्हिडिओ मी वेगळो पर्टिक्युलर अपलोड करतलोय युट्यूबवर. तर सर्वात पहिला म्हणजे तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन इला असला तर चॅनेल आधी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण भविष्यात व्हिडिओ पुढे टाकीन ना, अपलोड करीन तेव्हा त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमका सगळ्यात पहिला येतला. आणि कमेंट करून एक सांगा की तुम्ही ह्यो व्हिडिओ खय ना बघता, की जेणेकरून आमका पण समजतला की आपलो व्हिडिओ नक्की खय ना बघितलं जाता. तर आजच्या व्हिडिओ तितक्याच होता. भेटूया आता काहीतरी पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.